देवानंद कुळसुदर यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे। याबाबत आतापर्यंत चिखली तहसीलदार यांनी कोणतेही योग्य ती चौकशी केली नसल्याचं स्पष्ट झालं आहे। देवानंद कुळसुदर तोरणवाडा येथील कायम रहिवासी असून त्यांच्या मालकीची शेती गट नंबर 124 मध्ये आहे। त्या शेतातून अगोदर काही रस्ते असल्याचं समजतं, पण आता जो नवीन रस्ता केला आहे तो माझ्या मालकीच्या शेतातून नसून तो वेगळ्या बाजूने आहे। तरी पण नारायण राजाराम कोकणे व इतर त्यांचे सहकारी व महसूल प्रशासनाचे काही अधिकारी यांनी संगनमत करून रस्ता केल्याची कबुली देवानंद कुळसुदर यांनी दिली आहे। ज्या शेतातून हा रस्ता केला आहे त्या शेताचे कधी न भरून निघणारे नुकसान झाले आहे। सदर प्रकरणी दिनांक 7 मार्च 2022 रोजी लेखी तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशन अमडापूरला तक्रार देऊनही पोलीस प्रशासनाने कोणतीही योग्य ती कारवाई केली नसल्याने देवानंद कुळसुदर यांच्याकडून पोलिसांविषयी नाराजीचा सूर कायम आहे। सदर जिल्ह्याचे अधिकारी देवानंद कुळसुदर यांचा प्रश्न कधी मार्गी लावणार याकडे लक्ष लागले आहे। जागृत महाराष्ट्र न्यूज, अमरपाल वाघमारे, चिखली, बुलढाणा। शिक्षण हा वास्तविक स्वातंत्र्याचा मार्ग आहे। यशस्वी जीवनाचा मूलमंत्र शिक्षण हा विचार घेऊन चालणारे महाराष्ट्रातील एकमेव फाउंडेशन म्हणजे लोकविकास मागासवर्गीय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य। संस्थापक अध्यक्ष परमेश्वर माणिकराव अडगुलवाड, तालुका उदगीर, जिल्हा लातूर। संस्थेत सहभागी होण्यासाठी खालील क्रमांकावर संपर्क करा: 7775899147 परमेश्वर अडगुलवाड, 9921870338 नागनाथ ससाणे। ताज्या अपडेट्ससाठी जागृत महाराष्ट्राला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा।